हॅलो फ्रेंड्स, रयत ऑनलाईन स्कूल एज्युकेशन रोज या प्रकल्पामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. बघा, आपण मागच्या काही लेक्चर्समध्ये 11th इंट्रोडक्शन आणि त्याचबरोबर 9th आणि 10th ला जे बेसिक पॉइंट्स होते त्याचे काही पॉइंट्स आपण बघत आहोत. त्यातलाच पुढचा महत्वाचा बेसिक पॉइंट असणार आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन. अतिशय सोपा पाठ आणि महत्वाचा सुद्धा आहे, कारण 11, 12 त्याचबरोबर पुढे आपण शिकत असताना सुद्धा क्वाड्रॅटिक इक्वेशन हा पॉइंट्स आपल्याला कंटिन्युअसली लागत असतोच. तर क्वाड्रॅटिक इक्वेशन शिकत असताना काय पॉइंट्स असतील ते आपण आता बघणार आहोत. तर मी पुन्हा एकदा तुमचे स्वागत करतो. भुजबळ अक्षय विजय कुमार आणि सयाजी मध्ये मी टीचिंग करतोय, हे आता तुम्हाला सांगितलेच. तर आता आपण बघा, क्वाड्रॅटिक इक्वेशन 10th ला तुम्ही बघत असताना अतिशय सिंपल पॉइंट्स मध्ये 3 प्रकारे तुम्ही काय केलेले आहेत, इक्वेशन सॉल्व्ह केले आहेत. तर त्याची पहिल्यांदा आपण डेफिनेशन बघूया. डेफिनेशन मध्ये जर बघितलं आपण, तर डेफिनेशन मध्ये बघा, पॉलिनॉमियल डिग्री इक्वेशन्स हे तुम्हाला झालेलं आहे. इन मॅथमॅटिक्स ए क्वाड्रॅटिक इक्वेशन इज ए पॉलिनॉमियल इक्वेशन ऑफ द सेकंड डिग्री. सेकंड डिग्री म्हणजे काय असणार, तर त्या एक्स ची पॉवर तुमची किती असेल त्याच्यावरती त्याची डिग्री ठरते. मग दिलेल्या इक्वेशन मध्ये त्याची पॉवर, हायेस्ट पॉवर किती असेल त्याला म्हणायचं डिग्री ऑफ द इक्वेशन. त्याचा जनरल फॉर्म हा आपला असणार आहे ax² प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. आणि ह्याच्यामध्ये ह्या एक्स ची पॉवर जर आपण चेक केली तर ती आहे 2, म्हणून त्याला म्हणायचं सेकंड डिग्री इक्वेशन. मग सेकंड डिग्री इक्वेशन ह्याच फॉर्म मध्ये नेहमी असणार आहे आपल्याला ax² प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. समटाइम्स एक्स ची टर्म तिथला कोएफिशियंट 0 असू शकतो किंवा कॉन्स्टंट 0 असू शकतो. अशा प्रकारचे जे इक्वेशन्स आपल्याला मिळतात त्याला आपण म्हणणार आहोत क्वाड्रॅटिक इक्वेशन. म्हणजे क्वाड्रॅटिकचा अर्थ झाला सेकंड डिग्री. त्याच्यामध्ये क्युबिक म्हटलं की त्याची ऑर्डर आपली डिग्री असणारे आपली 3, आणि बाय क्वाड्रॅटिक म्हटलं तर त्याची डिग्री असणारे 4. हे आपल्याला नेक्स्ट टर्म्स मध्ये शिकायचं आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये घेत असताना वेअर एक्स रिप्रेझेंट्स ए व्हेरिएबल, एक्स इज अ व्हेरिएबल नंबर, दिस एक्स इज व्हेरिएबल नंबर, म्हणजे आपण त्याच्यामध्ये कोणत्याही व्हॅल्यू सबस्टिट्यूट करू शकतो. और अन अननोन नंबर, किंवा तो आपल्याला माहित नाहीये, त्याची व्हॅल्यू आपल्याला इक्वेशन सॉल्व्ह केल्यानंतर काढायची असते. ए, बी आणि सी हे आपल्या त्यातले कॉन्स्टंट आहे, आणि सगळ्यात महत्वाची कंडिशन असते की ए इज नॉट इक्वल टू 0. जर ए 0 झाला तर ते इक्वेशन क्वाड्रॅटिक नसून मग लिनियर फॉर्म मध्ये तयार होणार. म्हणून ए इज नॉट इक्वल टू 0 ही झाली आपली डेफिनेशन. आता ह्याच्यामध्ये घेत असताना पुढचा पॉइंट, द कॉन्स्टंट ए, बी अँड सी आर कॉल्ड रिस्पेक्टिव्हली द क्वाड्रॅटिक कोएफिशियंट्स. त्याला क्वाड्रॅटिकचे कोएफिशियंट्स म्हटले जातात, ए, बी आणि सी. द लिनियर कोएफिशियंट अँड द कॉन्स्टंट टर्म ऑफ फ्री टर्म असं सुद्धा म्हटलं तरी चालू शकतं. तर हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आपण जे काय कन्सिडर करणार आहोत, ते पॉलिनॉमियल ऑफ डिग्री 2, y इज इक्वल टू असं लिहिलं तरी सुद्धा चालेल. ते आपल्याला ह्या वर्षी वापरायचे. y इज इक्वल टू ax² प्लस bx प्लस c इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन अँड a इज नॉट इक्वल टू 0. हिअर इज एन एक्झाम्पल. फॉर एक्झाम्पल 5x² मायनस 3x प्लस 3 इज इक्वल टू 0. हे सुद्धा काय झालं, आपलं क्वाड्रॅटिक इक्वेशनच झालं. मग हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आपल्याला काय करायचे, सॉल्व्ह करायचे. मग हे क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व्ह करण्यासाठी आपण काय करणार आहोत, द नेम क्वाड्रॅटिक कम्स फ्रॉम क्वाड मीनिंग स्क्वेअर, बिकॉज द व्हेरिएबल गेट्स स्क्वेअर लाईक x². ओके. अँड इट इज ऑल्सो कॉल्ड इक्वेशन ऑफ डिग्री 2. ह्याला सेकंड म्हणतात, पण आपण शक्यतो काय म्हणायचं, क्वाड्रॅटिक इक्वेशनच म्हणायचं. ठीक आहे. नेक्स्ट पॉइंट त्यातला, रूट्स ए रियल नंबर अल्फा इज कॉल्ड, म्हणजे त्याचे रूट्स असतात. रूट्स असतात म्हणजे त्याला दुसऱ्या भाषेमध्ये आपण म्हणणार आहोत त्याला सोल्युशन असणार आहे काहीतरी. ते सोल्युशन आपल्याला काय आहे ते चेक करायचे. मग ते सोल्युशन आपलं जे काय कन्सिडर करणार आहोत ते सोल्युशन आपण तिथं बघणार आहोत. मग आता सोल्युशन मध्ये घेत असताना त्याला काहीतरी त्या एक्सच्या ऐवजी नंबर मिळणार. तो एक्स नंबर आपण इथं कन्सिडर केला अल्फा. तर ते दिलेलं जे इक्वेशन आहे ते आपलं इक्वेशन चेंज होणार, ए अल्फा² प्लस बी अल्फा पाहिजे इथं प्लस सी इज इक्वल टू 0. कशाच असणार आहे, ax² प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. इफ अल्फा is the root of the ax² plus bx plus c is equal to 0, then we say that
x इज इक्वल टू अल्फा, सॅटिस्फाय द इक्वेशन, म्हणजे ते इक्वेशन काय करणार, तो सॅटिस्फाय करणार. सेकंड काय करायला लागेल आपल्याला, तिथं अल्फा पाहिजे आपल्याला. ठीक आहे, सेकंड काय करणार आपण त्याच्यामध्ये, फर्स्ट वन हे झालं आपलं की इक्वेशन सॅटिस्फाय करणार. सेकंड एक्स इज इक्वल टू अल्फा, ह्याला आपण सोल्युशन सुद्धा म्हणू शकतो. एक्स स्क्वेअर प्लस बी एक्स प्लस सी इज इक्वल टू 0 काय म्हणू शकतो आपण, सोल्युशन सुद्धा म्हणू शकतो. The root of a quadratic equation ax square plus bx plus c is equal to 0 are called zeros of the polynomial. त्याला काय म्हणायचं, zeros of the polynomial. This is the new term, zeros of the polynomial. मग त्याच्यावरून आपण काय करणार आहोत, त्याचे आन्सर्स फाइंड आउट करणार आहोत. ठीक आहे, तर नेक्स्ट पॉइंट त्याच्यामध्ये मोर एक्झाम्पल्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन्स बघा. फर्स्ट आपण म्हटलंय 2x square plus 5x plus 3 is equal to 0. In this equation a is equal to 2, हा a कन्सिडर झाला इथं, a is equal to 2, b is equal to 5 and c is equal to 3. This is also quadratic equation. This one is a little more tricky where a is 1 दिसत नाहीये, याचा अर्थ इथं कोएफिशियंट त्याचा 1 असणार. इन फॅक्ट a is equal to 1 as we don't usually write 1ax square, म्हणजे त्याच्याऐवजी फक्त x square लिहिला आपण तरी चालेल. दुसरा b is equal to काय आलेलं आहे, -3, बिकॉज साइन कन्सिडर करायचं ऍज इट इज. अँड वेअर इज c, c is equal to 0 बिकॉज देर इज नो प्रेझेंट, c is equal to 0. समटाइम्स नेक्स्ट इक्वेशन बघा, 5x minus 3 is equal to 0. Oops, this is one is not quadratic equation because there is no x square term, because it is missing x term. In other words, a is equal to 0 and that means it can't be quadratic. त्याच्यामुळे तो काय आपण म्हणू शकत नाही, क्वाड्रॅटिक म्हणू शकणार नाही. ओके, सो खूप सोपं आहे. ह्या पद्धतीने आपण आता पुढे त्याचे पॉइंट्स बघूया. हिडन क्वाड्रॅटिक इक्वेशन्स बघा. So far we have seen the standard form of quadratic equation, हा आपण बघितलेला आहे. बट समटाइम्स a quadratic equation doesn't look like that, म्हणजे ह्याच फॉर्म मध्ये असतील असं सुद्धा नाही. ते काय असू शकतात, सोप्या फॉर्म मध्ये सुद्धा कन्वर्ट करता येतात. म्हणजेच फॉर एक्झाम्पल बघा, हे सुद्धा क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे आपलं. एक्स स्क्वेअर इज इक्वल टू 3x minus 1, हे सुद्धा काय झालं आपलं क्वाड्रॅटिक इक्वेशन. मग हे सगळे टर्म्स एका बाजूला घेतलं तर आपलं इक्वेशन असं होणार आणि ते स्टँडर्ड फॉर्म मध्ये आलं. आणि ऍट दॅट टाइम a इज इक्वल टू 1, b इज इक्वल टू -3 अँड c इज इक्वल टू 1. नाउ सेकंड टाइम्स x च्या ऐवजी दुसरा नंबर वापरला तरी सुद्धा ते क्वाड्रॅटिक इक्वेशनच राहणार आहे. मग ते आपण सिम्प्लिफाय केलं बघा, इथं w कन्सिडर केला तरी सुद्धा ते क्वाड्रॅटिक इक्वेशन असणार आहे. म्हणजे नेहमी xच असला पाहिजे असं सुद्धा नाही. तो एक्सपांड केला तर काय झालं, 2w square minus 4w minus 5 is equal to 0. At that time a is equal to 2, b is equal to -4 and c is equal to -5. ओके, नेक्स्ट टर्म आपण कन्सिडर केली z into z minus 1, एक्सपांड केला तर इट इज ऑल्सो क्वाड्रॅटिक इक्वेशन. z square minus z minus 3 is equal to 0 and the values of a is equal to 1, b is equal to -1 and c is equal to -3. नेक्स्ट लास्ट एक्झाम्पल बघा, आता थोडासा ट्रिकी केलेला आहे पूर्णपणे. 1/x आणि 1/-1/x स्क्वेअर मीन्स x स्क्वेअर न मल्टिप्लाय केलं पूर्ण इक्वेशनला तर आपलं इक्वेशन कन्वर्ट होणार ह्या टाइप मध्ये. 5x स्क्वेअर प्लस x -1 आणि 0 ला मल्टिप्लाय केल्यानंतर ना 0च राहणार. मीन्स a इज इक्वल टू 5, b इज इक्वल टू 1 अँड c इज इक्वल टू -1. म्हणजे ही जी इक्वेशन्स आहेत ही सुद्धा क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आहेत. म्हणजेच आपल्याला इथून पुढच्या वर्षात काय बघायचं आहे, तर इक्वेशन नेहमी ह्याच फॉर्म मध्ये दिले जातील असे नाही. सीईटी किंवा जेईच्या टाइप्स मध्ये आपल्याला अशा फॉर्म मध्ये कन्वर्ट करून दिले जातात. म्हणून हे खूप महत्वाचं आहे की ह्यात सुद्धा क्वाड्रॅटिक इक्वेशन ते ओळखण्यासाठी फक्त महत्वाचा पॉइंट असतो की एक्स स्क्वेअर, डब्ल्यू स्क्वेअर ह्या टर्म्स त्याच्यामध्ये प्रेझेंट असल्या पाहिजेत. ठीक आहे, मग आता त्याचं हाऊ टू सॉल्व इट, आता आपण तो कसा सॉल्व्ह करायचा, क्वाड्रॅटिक इक्वेशन कशा पद्धतीनं सॉल्व्ह करायचे ते बघायचं आहे. मग आता क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व्ह करण्यासाठी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्याकडे 3 वेज आहेत, म्हणजे 3 पद्धती आहेत आपल्याकडं. त्या 3 पद्धतीनुसार तुम्ही क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व्ह करू शकता. त्यातले फर्स्ट, वी कॅन फॅक्टर द क्वाड्रॅटिक, फाइंड व्हॉट टू मल्टिप्लाय टू मेक द क्वाड्रॅटिक इक्वेशन. असा एक नंबर करायचा की त्याच्यानुसार आपण काढू शकतो. वी कॅन कम्प्लीट द स्क्वेअर, दिस इज द सेकंड मेथड, कम्प्लीट स्क्वेअर मेथड. अँड थर्ड वन,
वी कॅन स्पेशल क्वाड्रॅटिक फॉर्म्युला तो असणार आहे x इज इक्वल टू मायनस बी प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac डिवाइडेड बाय ट्वाइस a. ह्या टाइप्स मध्ये आपण काय करायचंय क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व्ह करायचे. समटाइम्स सपोज आपण कन्सिडर केला अल्फा अँड बीटा आर द रूट्स ऑफ द इक्वेशन, देन अल्फा इज इक्वल टू मायनस बी, त्यातला एक प्लस नंबर कन्सिडर, इथं दोन नंबर्स आहेत बघा आपले, एक प्लस आणि दुसरा मायनस, त्यातले नंबर कन्सिडर करायचे. मायनस बी प्लस स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac डिवाइडेड बाय 2a अँड सेकंड वन मायनस बी मायनस स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac डिवाइडेड बाय 2a. मग आता त्यातले आपण फर्स्ट मेथड आता बघणार आहोत, डिस्क्रिमिनंट. द डिस्क्रिमिनंट बी स्क्वेअर मायनस 4ac हा फॉर्म्युल्यामधून आपण कन्सिडर केलेला आहे. तो फॉर्म्युल्यामधून जो कन्सिडर केला, इट इज कॉल्ड द डिस्क्रिमिनंट बिकॉज इट कॅन डिस्क्रिमिनेट बिटवीन द पॉसिबल टाइप्स ऑफ आन्सर. म्हणजे आपण कशा टाइपचे आन्सर्स मिळू शकतात हे आपण कशावरती ठरवणार आहोत, तर बी स्क्वेअर मायनस 4ac, म्हणून त्याला नाव दिलेलं आहे डिस्क्रिमिनंट. मग आता त्यातला बी स्क्वेअर मायनस 4ac जर पॉझिटिव्ह असेल तर आपल्याला दोन रिअल सोल्युशन्स मिळतात. त्याच्यानंतर जर तो बी स्क्वेअर मायनस 4ac हा जर 0 असला तर त्याला एकच सोल्युशन मिळतात आणि ते सोल्युशन रिपीट असतं, म्हणजेच रिअल सोल्युशन अँड रिपीट सोल्युशन अशा पद्धतीचं आपल्याला त्याच्यामध्ये आन्सर मिळू शकतं. ओके, नेक्स्ट त्यातला पार्ट असेल आपला, व्हेन इट इज निगेटिव्ह यू गेट टू कॉम्प्लेक्स नंबर्स. आणि कॉम्प्लेक्स नंबरचं सोल्युशन हे आपल्याला आता 11वी मध्ये असणार आहे, त्यामुळे ते नवीन पॉइंट आहे कॉम्प्लेक्स सोल्युशनचा. मग तेच आपण इथं टेबल मध्ये दिलं, d इज ग्रेटर दॅन 0 देन रिअल अँड अनइक्वल, d इज इक्वल टू 0 रिअल अँड इक्वल, अँड d इज लेस दॅन 0 नो रिअल रूट्स. दिस इज द एक्झाम्पल्स ऑफ. नाउ युजिंग द क्वाड्रॅटिक फॉर्म्युला, क्वाड्रॅटिक फॉर्म्युलानं आपण कशा पद्धतीनं सॉल्व्ह करू शकतो. जस्ट पुट द व्हॅल्यूज ऑफ a, b अँड c इनटू द क्वाड्रॅटिक फॉर्म्युला अँड डू द कॅल्क्युलेशन. तर त्याच्यासाठी आपण एक एक्झाम्पल घेऊया बघा. सॉल्व 5x स्क्वेअर प्लस 6x प्लस 1 इज इक्वल टू 0. कोएफिशियंट्स काय तयार झाले, a इज इक्वल टू 5, b इज इक्वल टू 6 अँड c इज इक्वल टू 1. मग आता ह्याच्यामध्ये काय करायचं, क्वाड्रॅटिक मध्ये आपण त्याच्या व्हॅल्यूज सबस्टिट्यूट करायच्या. मायनस बी प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac डिवाइडेड बाय ट्वाइस a. मग पुट द व्हॅल्यूज ऑफ a, b अँड c, वी गेट x इज इक्वल टू फर्स्ट वन b इज इक्वल टू 6, इथं सबस्टिट्यूट केलं आपण, बी स्क्वेअर म्हणजे 6 स्क्वेअर मायनस 4ac, त्या व्हॅल्यूज सबस्टिट्यूट केल्या डिवाइडेड बाय 2 इंटू 5 मीन्स 2a. त्या पद्धतीनं आता त्याचे कॅल्क्युलेशन्स केले. तर कॅल्क्युलेशन्स मध्ये मायनस 6 तसाच ठेवला, 6 चा स्क्वेअर आला 36 मायनस 20 डिवाइडेड बाय 10. तर त्याचा आन्सर्स काय आला आपला, मायनस 6 प्लस मायनस रूट ऑफ 16 डिवाइडेड बाय 10. रूट ऑफ 16 म्हणजे किती येणार, 4 येणार, म्हणजे त्यात मग दोन आन्सर्स आपण करणार, मायनस 6 प्लस मायनस 4 डिवाइडेड बाय 10, म्हणजे एक आलं -0.2 आणि दुसरं आलं -1. दिस इज द सोल्युशन. नाउ टू चेक, आता चेक काय करायचं बघा, आपण ते जे आन्सर्स दोन काढले ते इक्वेशन मध्ये ठेवून सॅटिस्फाय होतात का बघायचं. मी पहिल्यांदा घेतलं -0.2, इथं ठेवलं, त्याच्यानुसार इक्वेशन मध्ये आपलं इक्वेशन होतं 5x स्क्वेअर प्लस 6x प्लस 1. व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या, आन्सर कॅल्क्युलेट केला, आपला आन्सर आलं 0, म्हणजे आपला आन्सर सॅटिस्फाय झाला. आन्सर सॅटिस्फाय झालं म्हणजेच आपण जे काय रूट्स काढलेले आहेत ते अगदी बरोबर आहेत. तसंच -1 ला सुद्धा केलं आणि त्याच्यानुसार आपण त्याचं सुद्धा आन्सर फाइंड आउट केला. म्हणजे हे आपण एक्झाम्पल सॉल्व्ह केलं. नाउ नेक्स्ट मेथड टू फॅक्टराइज करायचे आपल्याला. फॅक्टराइज करत असताना ते फॅक्टर कसे पाडायचे हे आता बघणार आहोत. मग आता इथं फॅक्टर काढत असताना बघा, एक्सपांड केल्यानंतर आपल्याला काय मिळणार, एक्स स्क्वेअर प्लस 3x मायनस 4, आणि फॅक्टर केल्यानंतर x प्लस 4 मायनस एक्स इंटू x मायनस 1. मग आता हे जे काय फॅक्टर्स पडायचे हे फॅक्टर पडताना आपण काय करायचं, हा जो सी नंबर असतो तो विथ साइन कन्सिडर करायचा. तो सी नंबर काय आहे, विथ साइन -4 ऍज इट इज कन्सिडर केला. त्याचे फॅक्टर्स पडायचे आणि ते फॅक्टर अशा पद्धतीनं पाडायचे की ह्याचं मल्टिप्लिकेशन इथं ऍडिशन दाखवणार. काय दाखवणार, त्यांची ऍडिशन, आणि मल्टिप्लिकेशन -4, म्हणजे तो काय येतोय 4 आणि -1 अशा पद्धतीने असणार. म्हणजे हे झालं, मग इथं x प्लस 4 आणि x मायनस 1. मग ह्या पद्धतीने काय करायचंय, फॉर एक्झाम्पल आपण आता इथं कन्सिडर करूया. एक्स स्क्वेअर प्लस 3x काय केलं, फॅक्टर करायचे, तर त्याचं काय येणार, कॉमन नंबर येणार आपला x
आणि x कॉमन काढला, सेट द इक्वेशन्स इक्वल टू 0. The factors will be linear equations. Set each linear factor equal to 0. Solve both linear equations. हे झालं. x is equal to 0 means product of the two number is equal to 0. That means one of them is 0. X is equal to 0 or x plus 3 is equal to 0. x plus 3 is equal to 0 means x is equal to minus 3. अशा पद्धतीने आपण त्याचे फॅक्टर्स पाडले. आता सॉल्विंग जनरल क्वाड्रॅटिक इक्वेशन. जनरल क्वाड्रॅटिक इक्वेशन आपल्याला सॉल्व करत असताना कशा पद्धतीने सॉल्व करायचे बघा. कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड. आता कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड बघायच्या आधी आपण ह्याच्यामध्येच काय करूया, आपण थोडासा चेंज करूया. बघा आता हे फॅक्टर आपण पाडत असताना मी अजून एक तुम्हाला सिंपल मेथड सांगतो. जर एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट 1 असेल, बघा काय सांगतो, एक्स स्क्वेअरचा जर कोएफिशियंट 1 असेल तर जे फॅक्टर्स पाडलेले आहेत ना आपण, तर त्यावेळेस त्याचे डायरेक्ट आन्सर आपण काय करायचे, त्याच्या निगेटिव्ह साईडने घ्यायचे. कसे घ्यायचे, निगेटिव्ह म्हणजे काय करायचे बघा, की हा जो नंबर तुम्ही कन्सिडर करताय ह्या नंबर्स मध्ये x इज इक्वल टू काय करायचं, हा तुम्ही जो फॅक्टर पाडलेला आहे त्याचा अपोजिट साईन आन्सर लिहायचं. मग इथं 4 पाडलाय म्हणजे याचा फॅक्टर झाला -4 आणि इथं -1 आहे म्हणजे याचा फॅक्टर झाला +1. हे कशासाठी, जेई आणि सीईटी ला डायरेक्ट आन्सर लागतात त्यावेळेस. मग कधी पाहिजे तर एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट 1 असेल तरच करू शकता तुम्ही, अदरवाइज तसं येणार नाही. ठीक आहे. आता नेक्स्ट पॉइंट आपला सॉल्विंग क्वाड्रॅटिक इक्वेशन बाय कंप्लीट स्क्वेअर मेथड. कंप्लीट स्क्वेअर मेथड मध्ये ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0 टर्न इनटू a इंटू ब्रॅकेट x प्लस d हा नवीन नंबर आपल्याला शोधायचा आहे, ब्रॅकेट स्क्वेअर प्लस e इज इक्वल टू 0. अशा पद्धतीनं सॉल्व करायचं. We can use the idea to solve a quadratic equation, find where it is equal to 0. मग ते जे आहे त्याच्यामध्ये काय करायचं, येणं काय करायचं, फर्स्ट देन कॅरी ऑन. मग आता हे आपण डायरेक्ट एक्झाम्पल न बघूया. बघा स्टेप्स बघा. फर्स्ट, नाउ वी कॅन सॉल्व क्वाड्रॅटिक इक्वेशन इन 5 स्टेप्स. स्टेप 1, डिवाइड ऑल टर्म्स बाय a, म्हणजे कोएफिशियंट ऑफ एक्स स्क्वेअर जो काय असेल त्यानं डिवाइड करा. दुसरी स्टेप असणार, मूव्ह the number term c upon a to the right side of the equation. ती काय आलेली असेल ना c upon a टर्म, ती काय करायची, राईट साइडला टर्न करायची. त्याच्यानंतर ना complete the square on the left side of the equation and balance this by adding the same value to the right side. आणि तो बॅलन्स करायचा and take the square root of both sides of the equation. And last step, add or subtract the number that remains on the left side of the equation to find x. फॉर एक्झाम्पल बघा, आता इथं आपण एक्झाम्पल घेतलेले. आता एक्झाम्पल महत्वाचं आहे, त्यानुसार आपण सॉल्व्ह करूया. एक्स स्क्वेअर प्लस 4x प्लस 1 इज इक्वल टू 0. फर्स्ट स्टेप काय, की त्यातला जो काय असेल कोएफिशियंट एक्स स्क्वेअरचा तो डिवाइड करायचा. पण इथं 1 आहे त्यामुळे काय चेंज होतच नाही. दुसरी स्टेप, हा नंबर 1 आपण काय करायचा, RHS ला ट्रान्सफर करायचा. एक्स स्क्वेअर प्लस 4x इज इक्वल टू -1. मग आता इथं जो नंबर तुम्हाला शोधायचा आहे कम्प्लीट स्क्वेअर साठी, तो मी तुम्हाला एक सिंपल फॉर्म्युला सांगतो. बघा तो काय करायचा, हा नंबर इथं शोधायचा. तो कुठला नंबर आपल्याला शोधायचा आहे ते सांगतो मी तुम्हाला. तो शोधायचा आहे आपल्याला -b. तो काय शोधायचा आपण, -b डिवायडेड बाय 2a ब्रॅकेट स्क्वेअर. हा नंबर आपण काय करायचा आहे तिथं शोधायचा आहे. कुठला शोधायचा, -b डिवायडेड बाय 2a. हा नंबर आपण तिथं सॉल्व करायचा. मग तो जर आपण सॉल्व केला तर आपल्याला काय मिळेल, तिथं जो ऍड करायचा आहे नंबर तो मिळेल. मग आता तो आपण कॅल्क्युलेट करूया. इथं बघा तो कॅल्क्युलेट करत असताना खूप सिंपल आहे फॉर्म. काय करायचं आहे, तो नंबर आपण इथं कॅल्क्युलेट करायचा आहे. तो कॅल्क्युलेट करताय तर -b किती आला, इथं 4 आला. म्हणजे -4 डिवायडेड बाय 2a. a किती 1च आहे म्हणजे 2 आणि त्या ब्रॅकेटचा स्क्वेअर. -4 डिवायडेड बाय 2 किती येणार, -2. -2 चा स्क्वेअर काय येणार आपला, +4. -2 चा स्क्वेअर किती येणार आपला, +4. आणि म्हणजे तो काय झाला इथं
इथं 2 लिहितो मी परत एकदा, असू दे, ठीक आहे. 2 स्क्वेअर किती झाला 4, आणि तो 4 नंबर आपण काय करायचा दोन्ही साईडला, म्हणजे ही टर्म लक्षात ठेवा सर्वांनी, आणि ह्या टर्मचं काय करायचं दोन्ही साईडला ऍड करायचं. हे इथं +4 केला, इकडं +4 केला. त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेप जी काय असणार आहे ती बघा. आता हा जो नंबर आहे ह्याच्यामध्ये पहिल्याचं स्क्वेअर रूट घ्यायचं, एक्स स्क्वेअरचं काय घ्यायचं स्क्वेअर रूट, ते एक्स आलं. दुसऱ्या नंबरचं आपण साइन पुट करणार इथं, तो आला प्लस, आणि तिसऱ्या नंबरचं परत स्क्वेअर रूट घ्यायचं +2, आणि त्याचा ब्रॅकेटचा स्क्वेअर, म्हणजे a + b ब्रॅकेट स्क्वेअर फॉर्म्युला आपण यूज केला. त्याच्यानुसार काय आलं मग =1 + 4 3 आला. म्हणजे टेक द स्क्वेअर रूट, x + 2 चे ना x + 2 आणि याचे ना ±√3, आणि मग आपण काय करणार हा नंबर इकडे ट्रान्सफर करणार. म्हणजे असं आहे तसं लिहिलं तरी चालेल किंवा पॉइंट मध्ये कॅल्क्युलेशन केलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपण काय केलं कम्प्लीट स्क्वेअर मेथड फाइंड आउट केली. म्हणजे खूप सोपी आहे कम्प्लीट स्क्वेअर मेथड सुद्धा, ठीक आहे. ह्या पद्धतीने आपण आज क्वाड्रॅटिक इक्वेशनचे 3 फॉर्म्युले बघितले. ह्या 3 फॉर्म्युल्यांनुसार तुम्ही काय केले त्याच्यामध्ये आन्सर्स केले. फर्स्ट तुम्ही बघितलेलं होतं फॅक्टरायझेशन मेथड, सेकंड तुम्ही बघितलेले होते, सेकंड तुमची झालेली होती फॉर्म्युला मेथड, अँड थर्ड आपण बघितलेले कम्प्लीट स्क्वेअर मेथड. अशा पद्धतीने आपण काय बघितलेले फॉर्म्युलेज बघितले. आता ह्याच्यामध्ये पुढचा एक पॉइंट आपला राहिलेला आहे सम ऑफ द रूट्स अँड प्रॉडक्ट ऑफ द रूट्स. तो सम ऑफ द रूट्स हा आपल्याला लागणार आहे म्हणून मी तिथं कन्सिडर करतो सम ऑफ द रूट्स. काय असतात सम ऑफ द रूट्स, सपोज अल्फा आणि बीटा असतील तर अल्फा प्लस बीटा हे झालेलं आहे तरी पण आपण रिवाइज करतोय. अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू -b/a अँड प्रॉडक्ट ऑफ द रूट्स काय असतात, प्रॉडक्ट ऑफ रूट्स म्हणजेच अल्फा इंटू बीटा, परत एकदा मी लिहितो अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू -b/a and next one alpha into beta is equal to c/a. अशा पद्धतीने काय असतात त्याचे आन्सर्स असतात. म्हणजे हे तुम्हाला काय करायचे सॉल्व्ह करायचे आहेत c/a. मग ह्यानुसार तुम्ही प्रॉडक्ट ऑफ द रूट्स आणि सम ऑफ द रूट्स सुद्धा काढू शकता. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण क्वाड्रॅटिक इक्वेशनचे काही पॉइंट्स बघितलेले आहेत, सोपे आहेत. हे पुढच्या आपल्याला 11वी आणि 12वी ह्या दोन्ही वर्षी लागणार आहे. तर तुम्ही त्याचा अभ्यास केला तर चांगला होईल. ठीक आहे. असं नंतर नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण दुसरे सर काहीतरी घेतील, त्याच्यामध्ये दुसऱ्या सरांचा असेल आपला सिक्वेन्स अँड सिरीज मधला अरिथमेटिक प्रोग्रेशन. हे आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये बघूया. धन्यवाद.